गरीब वंचित कुटुंबांना 100% LPG गॅस कनेक्शन देणे, 100% कुटुंबांना शिधापत्रिका वाटप करणे आणि सर्व पात्र शिधापत्रिकांना 100% धान्य वाटप करण्याच्या पंडित दीनदयाल उपाध्याय अभियानाचा शुभारंभ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नुकताच पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी 2020 गणेश स्थापनेपर्यंत संपूर्ण राज्य धूरमुक्त आणि गॅस युक्त करण्याचं शासन नियोजन करीत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. अन्न आणि नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनमध्ये 15 जुलैला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तीनही घटकांमधील लाभार्थ्यांना यावेळी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवारांच्या हस्ते LPG कनेक्शन शिधापत्रिकांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्याचे पशुसंवर्धन, दुग्धविकास, मत्स्यविकास विभागाचे प्रधान सचिव आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालक सचिव अनुप कुमार, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराव भोंगळे, महापौर अंजली घोटेकर, जिल्हाधिकारी डॉ. कुणाल खेमनार, सभापती राहुल पावडे, संतोष तंगडपल्लीवार, अर्चना जीवतोडे, वरोऱ्याचे नगराध्यक्ष एहतिशाम अली, जिल्हा पुरवठा अधिकारी सुरेंद्र दांडेकर, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी संबोधित करताना पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आधुनिक काळामध्ये आजही आपल्या गावातील आई बहिणींना आरोग्याला विघातक असणाऱ्या धुरापासून अनेक भागात संरक्षण नाही. आजही लाकूड फाटा जमा करून चुलीवर स्वयंपाक केला जातो. महाराष्ट्रामध्ये सध्या 40 लाख कुटुंबाकडे गॅस कनेक्शन नाही. त्या सर्व कुटुंबांना गॅस युक्त करण्याचा संकल्प महाराष्ट्र शासनाचा असून त्यासाठी अन्न आणि नागरी पुरवठा विभाग कार्यरत झाला आहे. आता शासन अतिशय सकारात्मक असताना या संदर्भातील उद्दिष्ट पूर्ती लवकरात लवकर झाली पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं. मी मनात विचार करत होतो की स्वातंत्र्य आज 25,891 दिवस पूर्ण झाले, पण 25,891 दिवसानंतर स्वातंत्र्याच्या मी आजही पंडित दीनदयाल उपाध्याय अंत्योदय अभियानाचा शुभारंभ करतो आहे. म्हणजे 25,000 दिवसानंतर अजूनही आपल्याला गरिबांच्यासाठी अन्नाची सोय करावी लागत आहे, शिजवण्यासाठी गॅसची सोय करावी लागत आहे. जेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी चिंतन करतो तेव्हा मला वेदना होतात, दुःख होतं की देशाच्या स्वातंत्र्यानंतर इतके वर्ष अजूनही आम्ही गरिबांना स्वस्त अन्न उपलब्ध करून देऊ शकलो नाही. आणि म्हणून मागचा अर्थसंकल्प मांडत असताना मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की राज्यामध्ये आपण अनेक कामं करू पण अन्न, वस्त्र, निवारा ही अतिशय महत्वाची कार्य आहे. सुदैवाने माननीय पंतप्रधान महोदयांनी एक अभूतपूर्व असा निर्णय केला की माझ्या आई बहिणीला चुलीवर स्वयंपाक करावा लागतो. मला आठवतं की लहानपणी आमच्या घरी चूल होती आणि आई मला फुंकणीतून फुंकायला सांगायची, डोळ्यात पाणी यायचं. अशा हजारो आमच्या आई बहिणी आहे की ज्यांना आजही देशामध्ये चूल फुंकावी लागते, लाकूड फाटा आणण्यासाठी जंगलात जावं लागते आणि कधी कधी लाकूड फाटा आणताना जंगली प्राण्याच्या समोर शिकारही व्हावं लागतं. मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांसमोर प्रस्ताव ठेवला की महाराष्ट्र 100% गॅसयुक्त करण्यासाठी अर्थमंत्री म्हणून मी काम करेन, पण चंद्रपूर जिल्हा हा गॅसमुक्त झाला पाहिजे, गॅसयुक्त झाला पाहिजे, चूलमुक्त झाला पाहिजे. आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात केली. इथं जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना माझं आग्रहाचं सांगणं आहे, अनेकदा जे लोकप्रतिनिधी होतात जनतेच्या मतावर निवडून येतात ते बेसिक कामाला हात कमी घालतात, राजकारणामध्ये एवढे व्यस्त होतात की सामान्य माणसाचे प्रश्न, समस्या या सोडवण्यासाठी वेळ आपल्यापाशी उपलब्ध राहत नाही. माझं पहिलं आव्हान लोकप्रतिनिधींना आहे की जनतेने विश्वास टाकत आपल्याला निवडून दिला आहे,
आपापल्या भागातल्या गरीब माणसाला ही लोकशाही आपली आहे. भारतमध्ये सर मीही सुपुत्र आहे आणि तुम्हीही सुपुत्र आहात. मग या भावनेने कमीत कमी अन्न, गॅस, पिण्याचं पाणी आणि घर एवढ्या मूलभूत सुविधा देतात.